कोकण ॲग्रो डेव्हलपर्स विशेष कृषी सल्लागार, सर्व पिकांसाठी सुयोग्य मार्गदर्शन तसेच शेतीविषयक सर्व सुविधा उपलब्ध. बायो तुलसी प्लस, सर्व पिकांसाठी उत्तम खत. संपर्क 8275887290. आमची वेबसाईट www.kokanagroddevelopers.com. ईमेल ID kokanagroddevelopers@gmail.com. कोकणात गणेशोत्सवासाठी पुण्या मुंबईहून येणाऱ्या चाकरमान्यांच्या वाहनांना टोल माफी जाहीर करण्यात आली आहे. कोकणात येताना महामार्गावरील विविध टोल नाक्यांवर त्यामुळे आता टोल द्यावा लागणार नाहीये, पण यासाठी स्थानिक प्रशासनाकडून परवाना असणारे स्टिकर घ्यावे लागणार आहेत. सुमारे 10,000हून अधिक वाहनांना टोल सवलतीचा फायदा होईल यासाठी स्थानिक प्रशासनाकडून परवाना असणारे स्टिकर घ्यावे लागणार आहेत. पुणे व कोल्हापूर मार्गे कोकणात येणाऱ्या गणेश भक्तांच्या वाहनांना जाताना व गणेश विसर्जनानंतर परतताना वाहनांना टोल माफी करण्याचा निर्णय शासनाने घेतलाय. ही सवलत एसटी बसेसनाही लागू होण्याची शक्यता आहे. 2018 पासून मुंबई पुणे द्रुतगती मार्ग तसंच कोल्हापूर मार्गे कोकणात येणाऱ्या वाहनांची वाहतूक कोंडी टाळण्याच्या दृष्टीनं महामार्गावरील यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली होती. कोकणात येणाऱ्या वाहनांना गणेशोत्सव कोकण दर्शन या नावाचे स्टिकर उपलब्ध करून देण्यात आले होते. यावर्षीही अशी सवलत लागू केल्याची घोषणा करण्यात आली असून यासाठी स्थानिक पोलीस ठाणे आणि प्रादेशिक परिवहन विभागाकडे वाहनांची नोंदणी करून स्टिकर घ्यावे लागणार आहेत. पुण्याहून चिपळूणकडे जाणारी वाहनं, कराडपासून पाटण मार्गे रत्नागिरी राजापूरला जाणारी वाहनं, किणी वाठार वारणा मार्गे आंबा घाटातून देवगड कणकवलीत जाणारी वाहनं, कोल्हापूर गगनबावडा मार्गे करूळ घाटातून तर कुडाळ मालवण सावंतवाडी गोव्यास व कर्नाटकात जाणारी वाहनं आजरा आंबोली मार्गे जात होती. या काळात किणी जिल्हा कोल्हापूर व तासवडे जिल्हा सातारा टोल नाक्यांवरून सुमारे 10,000हून अधिक वाहनं मार्गस्थ होण्याची शक्यता आहे. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.